नमस्कार, लोक संदेश न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। मी मनीषा जयप्रकाश। चला तर पाहूया आजची सविस्तर बातमी। राजमाता अहिल्याबाई होळकर पुण्यतिथी दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी धनगर समाजाच्या समाज भवनासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही आमदार धैर्यशील पाटील यांनी दिली। धनगर समाजाच्या समाज भवनासाठी निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन आमदार धैर्यशील पाटील यांनी दिले। ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुण्यतिथी दिनानिमित्त कार्यक्रमात बोलत होते। रायगड जिल्हा हरहर चांगवले धनगर समाजाच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते। हा कार्यक्रम महांकाली समाज हॉलमध्ये पार पडला। पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती पुण्यतिथी होती आणि यावर्षी आम्ही हा विशेष कार्यक्रम तालुक्याच्या ठिकाणी घेण्यासाठी सर्व कमिटी आमची माझे असणारे सर्व मित्रमंडळी आणि आमचे मार्गदर्शक विठ्ठलबुवा बोडेकर, तुकाराम बोडेकर, दादू कोकळे, माझे सहकारी लक्ष्मण मरकाळा, रामा तिवरे, बाळू उघडे व इतर सर्व माझे कमिटीचे असणारे सर्व सदस्य यांनी अहोरात्र मेहनत घेऊन आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी अशी अहोरात्र मेहनत घेतली। खेडोपाड्यांमध्ये वावरणारे माझे मित्रमंडळी आज गावोगावमध्ये आम्ही अहिल्याबाई होळकर पुण्यतिथी याच्या अगोदर साजरी करायचो, परंतु आमच्या या युवक मंडळीने विशेष सहकार्याने आम्ही आज पेनच्या ठिकाणी चांगलं प्रतिक हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यामध्ये पेन तालुक्याचे कर्तव्यदक्ष असे कार्यतत्पर आमदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन होऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला। माझ्या म्हणण्याचा अर्थ चुकीचा घेऊ नका, माणसं शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे। मी सुद्धा इंजिनियर आहे, मी सुद्धा आमदार आहे, पण आजोबाचा आंब्याचा धंदा होता, वडिलांचा होता, मी करतो का करतो, पण मला एक पक्की गोष्ट माहितीये, ह्या धंद्यामध्ये मला असणारी आकर दोन पिढ्यांची, बरोबर आहे। आता हे सगळं असल्या कारणानं पारंपरिक आपला जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार सोडू नका, त्याच्यामुळे तुम्ही हे जे दुकान वगैरे हे जे चालवताय थोडक्यात दुधाच्या धंद्याच्या संदर्भातला ह्या ज्या गोष्टी आहेत, हा आपला एक पाय नोकरीमध्ये असला पाहिजे। आपल्याला जर दोन पोरं असतील तर एकाला नोकरी लागली पाहिजे आणि एकाने आपण जिथे मातीमध्ये जिथे पुढे